नमस्कार. पणजी दूरदर्शनच्या या कवी संमेलनामध्ये मी डॉक्टर आरती दिनकर आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करते. मी सगळ्या कवयित्रींची ओळख करून देते. बाजूला बसलेले आहेत वर्धिनी बोरकर, नंतर आहेत सायली गर्दे, नंतरचे आहेत प्राप्ती गावकर, नंतर आहेत रेखा डायस आणि मंदा सुगिरे. नमस्कार. आजचं हे कवी संमेलन पावसाळी आहे. पाऊसधारा, शायराला वेळ लावणारा, मोराला धुंद फुंद करणारा आणि ज्याच्या आगमनाची चाहूल लागताच सहस्रावधी सुगंधी कुप्या उधळून टाकणाऱ्या अशा या लतावेली कुजबुजू लागतात. माहेर वाशिणीसारख्या कानात गुजगोष्टी करतात. आणि असा हा पावसाळा आपल्याला अगदी मंत्रमुग्ध करतो. काळे कुट्ट ढग मला आवडत नाहीत, पण काळ्या तबल्यांवर आणि डग्यांवर सृष्टी सुंदरीचे विजेचे हात नाचू लागले की हा पावसाळा म्हणजे सुखद आठवणींना जागे करणारा वाटतो. तर अशा या पावसामध्ये आपण आज कवी संमेलन सुरू केलेलं आहे. तर आता ऐकूयात ह्या सगळ्या कवयित्रींच्या कविता. सुरुवातीला मंदा सुगिरे आपली कविता सादर करते. नमस्कार. माझ्या कवितेचं नाव आहे बरसल्या सरी. असाच एकदा भेटला सखा कातरवेळी. असाच एकदा भेटला सखा कातरवेळी. भेट म्हणून दिला हिरवा टोप भाळी. वा. पायी पैंजण छुमछुम वाजले झऱ्या झऱ्यामधूनी. रंगली मेहंदी धरतीच्या हाती हिरव्या शेतामधूनी. वीज माईने घातला मंडप चोहोबाजूनी. वीज माईने घातला मंडप चोहोबाजूनी. नक्षत्राने घातली रांगोळी पाहुण्यांच्या स्वागतापायी. कोकिळेनी वाजवली सनई लग्न मुहूर्तावेळी. कोकिळेनी वाजवली सनई लग्न मुहूर्तावेळी. पिसारा फुलवून नाचू लागला मोर कुलवरीला मोरणीला पाहुणी. झाले वृक्षराजा सज्ज अक्षदा देण्यापायी. झाले वृक्षराजा सज्ज अक्षदा देण्यापायी. सुगंधी फुलांची परडी होती हाती घेऊनी. कन्यादान करण्यास सूर्य आले प्रकाश किरणांना घेऊनी. लग्न मंडपी तोरण बांधिले वाऱ्याच्या झुळकेने. धडामधूमच्या आवाजात आले नवरोबा मंडपी. धडामधूमच्या आवाजात आले नवरोबा मंडपी. लाजूनी हसली धरती मिलन झाले त्यांचे नयनोनयी. बरसल्या सरीवर सरी ओल्या चिंब धारेतुनी. बरसल्या सरीवर सरी ओल्या चिंब धारेतुनी. पाने फुले फळे नाचू लागली रेखीव नक्षीतुनी. दिले अलिंगन मेघराजांनी धरित्री झाली सुहासिनी. दिले अलिंगन मेघराजांनी धरित्री झाली सुहासिनी. सजली शृंगारली पावसाच्या प्रत्येक थेंबा थेंबानी. मनोमनी समाधानाचे क्षण अनुभवनी. मनोमनी समाधानाचे क्षण अनुभवनी. नांदू लागली मेघराजाच्या अंतर्मणी. नांदू लागली धरती मेघराजाच्या अंतर्मणी. धन्यवाद. वा, खूपच छान. हा पावसाळा आहे ना आपल्याला अगदी मंत्रमुग्ध करतो. हिरव्या पिकांमधून डोलत असतो, पानांमधून टाळ्या वाजवत असतो. दऱ्या आणि भरगच्च वाहणाऱ्या नद्यांमधून हा वर्षा ऋतू जीवनाचा खरा नवा अर्थ आपल्याला सांगतो. असा हा वर्षा ऋतू आपल्याला भुरळ घालतो. आणि म्हणूनच आज या सगळ्या कवयित्री जमल्या आहेत. पावसाची किती रूपं आहेत ते आपण त्यांच्या कवितेतून ऐकूयात. वर्धिनीला मी विनंती करते की तिनं तिची कविता म्हणावी. माझ्या कवितेचं शीर्षक पाऊस. नभात बसला आहे पसरून काळोख सारा. आनंदाने स्वागत करा पावसाच्या धारा. पावसाने भिजून जाई ही धरती हा किनारा. पावसाच्या चाहुलीने पळतोच वारा. थुई थुई नाचे मोर हे रानात. पाना फुलांचे होते जन्म सुसाट त्या जंगलात. पसरतोच सुगंध पवित्र त्या मातीचा. थंडगार झोपेत उजेड त्या वातीचा. अरे वा.
काळोखात वाजे गुडुम गुडुम डोल, घरच्या गच्चीवरून दिसे चंद्र तारे अबोल, चंद्र तारे अबोल. वा वा, छान, सुंदर सुंदर. हे गहिवरलेलं आकाश पाहिलं ना की उगीच उदास व्हायला होतं. का कोणास ठाऊक, पण मला वाटतं देवाच्या देवाऱ्याला उजळून टाकण्याचं सामर्थ्य ह्या रेशमी झरझरणाऱ्या पावसाच्या धारांमध्ये आहे. आणि ह्या रेशमी झारा आहेत ना, ह्या सगळ्या आपल्या मनाचाही गाभारा उजळून टाकतात. मग ह्या पावसाळ्यानंतरच्या स्वच्छ शुभ्र निरभ्र आकाशासारखं आपलं मनही होऊन जातं. तर यानंतरची कविता सादर करते सायली. माझ्या कवितेचं शीर्षक आहे तृषार्त मी. पावसाचा थेंब खाली ओढीने आला, अलगद माझ्या हाती थबकला. वा. जाणवला मला मोतीचं कसा जणू रे, दोघेही आपण दव थोडे पिऊ रे. किती काळ असा तो होता अडकला, मृगाची पाहता वाट जीव कसा विसला. फुटता बांधत्याचा कितीक झाला हर्षुरे, प्रतीक्षांती ओसंडून लागला बरसुरे. तिलाही आता विरह हा साहवेना, प्रत्येक थेंबाचा दुरावा सोसवेना. वाटले तिला मिळाली संधी साधुरे, कोरड्या शरीरा चिंब भिजवून घेऊ रे. वा त्याचाही उर आता भरून आला, वा. दोघांच्या मिलनाचा सोहळा रंगला. वाटले त्याला गच्च आलिंगन देऊ रे, नकळत तिच्या मनास स्पर्शून जाऊ रे. वा प्रेमाचा सुगंध त्या दोघांना शिवला, पाहता त्यांना नभी इंद्रधनु नाचला. कडाडत अभ्र लागला त्याला आवरू रे, कडाडत अभ्र लागला त्याला आवरू रे. त्याला जाताना पाहता तिला फुटले रडू रे. वा वा विरहात तिने टाहो असा फोडला, विरहात तिने टाहो असा फोडला. दश दिशा त्या जागीच थांबल्या, क्षणभर जाता लागली मना सावरू रे. क्षणभर जाता लागली मना सावरू रे. आतुरतेने लागे मृगा तुझी वाट पाहू रे. हातातील थेंब माझ्या नाहीसा झाला, जाणीव होताच माझा जीव कसा विसला. हातातील थेंब माझ्या नाहीसा झाला, जाणीव होताच माझा जीव ओलावला. माझेही तन मन आता लागले प्रार्थुरे, माझेही तन मन आता लागले प्रार्थुरे. मृगा येऊनी त्वरित कस्तुरी ओंजळ भर रे. मृगा येऊनी त्वरित कस्तुरी ओंजळ भर रे. छान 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 सायलीनं तर असा एक माहोल तयार केला आहे की खरोखर पाऊसधारा पडतायत की काय, आणि त्याच्यामध्ये एक विरहाचं संगीत कुठेतरी आपल्याला ऐकायला मिळतंय. सो खूप छान तिची कल्पना तिच्या कवितेमधून तिनं आपल्याला सांगितली आहे. पावसाचं दृश्य मनोवेधक तर असतंच, आपल्याला ते खूप भावतं. पण पावसाळ्यात सूर्याचं स्वागत करायला इंद्रधनुष्य तोरणही उभारतो बरं का. आणि मग काय होतं, हा पाऊस आहेच असा, हा पाऊस आहेच असा आणि तसाही, हा पाऊस आहेच असा आणि तसाही कधी कधी ना एकच थेंब येऊन बरसतो, एकच थेंब येऊन बरसतो. तर हा कधी कधी प्रत्येक थेंबामध्ये अनेक पावसाळे आपल्याला दाखवून देतो, इतका बरसतो. ह्या कोसळणाऱ्या धारांनी तनामनात आपल्याला एक आश्वासकतेचं बीज रुजवतो. मला हा पाऊस ना खट्याळ कृष्णासारखा वाटतो, कारण ना त्याच्या अंतरंगात तो आपल्याला भिजवून टाकतोच. पण आणि हे सगळं करत असताना तो आपल्या अंतरंगात भिजवतोच आणि मग आपली ही मजा तो छान बघत असतो. तर असं हे पावसाचं रूपडं. आता पुढची कविता सादर करतील रेखा डायस. नमस्कार. माझ्या कवितेचं शीर्षक आहे नुसत्या तुझ्या येण्याने.
झाली अंगाची लाही लाही ग्रीष्मातल्या उन्हाळ्याने, झाली अंगाची लाही लाही ग्रीष्मातल्या उन्हाळ्याने, पण धरणी झाली थंडगार नुसत्या तुझ्या येण्याने. सृष्टी सारी तुझीच वाट पाहत असताना, सृष्टी सारी तुझीच वाट पाहत असताना, केले ओले चिंब तू पहिल्या पावसात भिजताना. नुसत्या तुझ्या येण्याने सृष्टी न्हाऊन निघाली, नुसत्या तुझ्या येण्याने सृष्टी न्हाऊन निघाली. मोरही नाचू लागला नद्या नाले वाहू लागली. समुद्राच्या लाटांचं उधाण भरले, समुद्राच्या लाटांचं उधाण भरले. नुसत्या तुझ्या येण्याने शेतकरीही खुश झाले. म्हणूनच म्हणतात सगळ्या ऋतूत श्रेष्ठ हा पावसाळा, श्रेष्ठ हा पावसाळा. छान. थँक्यू. खरंय, ह्या निसर्गाच्या सानिध्यात ना आपलं जीवनही आपल्याला खूप सुंदर वाटतं. एक जीवनाला नवीन अर्थ मिळतो असंही वाटतं. कधी कधी वाटतं आपल्याला की किती बरसतोय हा, पण अहो आपल्याला हाच पाऊस निसर्गाच्या रूपाने अन्न धान्य फळं फुलं असं खूप काय देत असतो. आणि म्हणूनच तर आपलं जीवन आहे. आणि मला हे करत असताना आपलं एक अश्रूचं आणि पावसाचं एक नातं मला एक खूप जवळचं वाटतं. का माहिती नाही, पण अश्रू म्हटले की थोडंसं एक माहेरची आठवण, पावसाच्या धारा, तना मनाला भिजवणारा पाऊस, अशी त्याची अनेक रूपडं आपल्या डोळ्यासमोर येतात. मला यातून माझी कविता आठवतीये, ती धोधो रडली पावसासारखी, ती धोधो रडली पावसासारखी, अश्रूंचा पूर जसा आला. ती धोधो रडली पावसासारखी, अश्रूंचा पूर जसा आला. तिनं अश्रू विरघळवले पावसात, छान. तिनं अश्रू विरघळवले पावसात, आणि पावसाला डोळ्यात, पावसाला डोळ्यात. वा. छान. तर असं काहीसं कुठेतरी अश्रू आणि पाऊस, मलाच असं वाटतं की मला माहिती नाही की या सख्यांना पण असं वाटतं, पण आहे खरं काहीतरी पावसाचं नातं की जो आपल्या डोळ्यातून कधीतरी माहेरची आठवण जागवून आपल्याला ते डोळ्यातून अश्रू येऊ लागतात. तर यानंतरची कविता सादर करते तृप्ती. नमस्कार. आलं दाटून आभाळ, आलं दाटून आभाळ, वेडे मन व्याकुळले. आलं दाटून आभाळ, वेडे मन व्याकुळले. जरी तग मग आत दुःख मनातच ओले, जरी तग मग आत दुःख मनातच ओले. सारी भिरभिर रानात, सारी भिरभिर रानात, उरी काहूर माजले. सारी भिरभिर रानात उरी काहूर माजले. अश्रू डोळ्यातच जरी मन मेघ पाझरले, वा. अश्रू डोळ्यातच जरी छान, मन छान. मेघ पाझरले. अशी कडाडली वीज, अशी कडाडली वीज, मन मेघ भांबावले. अशी कडाडली वीज, मन मेघ भांबावले. कृष्ण घनांच्या डोळ्यांनी, कृष्ण घनांच्या डोळ्यांनी वेडे आभाळ रडले. कृष्ण घनांच्या डोळ्यांनी वेडे आभाळ रडले. आला अस्फुट हुंदका, आला अस्फुट हुंदका, घन घन बरसले. आला अस्फुट हुंदका, घन घन बरसले. सरहळू वार आली, सरहळू वार आली, अश्रू गालावर ओले. वा. चार थेंब पावसाचे, चार थेंब पावसाचे, मन आतून स्फुरले. चार थेंब पावसाचे, मन आतून स्फुरले. आला पाऊस पाऊस, डोळा पाणी बरसले. आला पाऊस पाऊस, डोळा पाणी बरसले. वा. जड नयन दलही, थेंब हळू वार झेले. जड नयन दलही, थेंब हळू वार झेले. अश्रू पाऊस डोळ्यात, पाणी मोतीच काकले. अश्रू पाऊस डोळ्यात, पाणी मोतीच काकले. रीते रीते सारे घन, रीते रीते सारे घन, भावामृत ओघळले. रीते रीते सारे घन, भावामृत ओघळले. सारे काहूर विरता, सारे काहूर विरता, नभ निरभ्र जाहले. सारे काहूर विरता, नभ निरभ्र जाहले. छान. धन्यवाद. छान. खूप सुंदर तृप्ती. मला इथे हिच्याच
कवितेला एक हे करून मला बाबा बोरकरांची एक कविता आठवते. सचेल सरीवर सरी आल्या ग. बहुतेक तुम्हाला माहिती असेल, सगळ्यांनाच माहिती असेल. खूप सुंदर कविता आहे बाबा बोरकरांची. सरीवर सरी आल्या ग, सचेल गोपी नाल्या ग. सरीवर सरी आल्या ग, सचेल गोपी नाल्या ग. गोपी झाल्या भिजून चिंब, गोपी झाल्या भिजून चिंब. थरथर कापती निंब कदंब, थरथर कापती निंब कदंब. घनाघनातून टाळ मृदुंग. बघा काय छान कल्पना आहे. घनाघनातून टाळ मृदुंग, तनूत वाजती अनंग. छान. तनूत वाजती चाळ अनंग. पाने मिठी तो टाळ्या ग, पाने पिटी तो टाळ्या ग. सरीवर सरी आल्या ग, सरीवर सरी आल्या ग. बाकी बाबांना मी इथेच या कवितेसाठी तेथेकर माझे जुळती म्हणजे म्हणून हात जोडते. इतकी सुंदर कल्पना त्यांनी इथे आपल्याला म्हणजे मला ती प्रकर्षानं जाणवलं की ती आपण इथे नमूद करावी. तर मी एक माझी एक कविता म्हणते. मला खरं तर आषाढापेक्षा श्रावण आवडतो म्हणून मी आज एक श्रावणावरची आता येऊ घातलेला आहे श्रावण. आपण त्याचं स्वागत करणारच आहोत. अनेक सणवार असतात, मन प्रफुल्लित करणारा खूप श्रावण सोहळा असतो. तर त्यानिमित्तानं ही एक माझी कविता आहे. त्याचं शीर्षक आहे श्रावण पहाट. श्रावण पहाट स्वप्नात दंग, मखमली हिरवागार श्रावण रंग. श्रावण पहाट स्वप्नात दंग, मखमली हिरवागार श्रावण रंग. सृष्टीच्या हृदयात उठतात भाव तरंग, श्रावणातील पहाट गाते तालमय अभंग. सृष्टीच्या हृदयात उठतात भाव तरंग, श्रावणातील पहाट गाते तालमय अभंग. छान. मी श्रावण पहाट होते, मी श्रावण पहाट होते. मुग्ध होऊन श्रावणाचे संगीत ऐकते, मुग्ध होऊन श्रावणाचे संगीत ऐकते. उरलेल्या क्षणांसाठी चिंब चिंब भिजते, उरलेल्या क्षणांसाठी चिंब चिंब भिजून जाते. मला लागते ओढ या धुंद बरसणाऱ्या श्रावणाची, मला लागते ओढ या धुंद बरसणाऱ्या श्रावणाची. गूढ रम्य अनाकलनी अशा निसर्गाची, वा. गूढ रम्य अनाकलनी अशा निसर्गाची. श्रावण माझ्या तनामनात विरघळणारा, नवजीवनाचं गीत गाणारा. छान. श्रावण माझ्या तनामनात विरघळणारा, नवजीवनाचे गीत गाणारा. थेंब थेंब पाऊस मनाच्या पलीकडे जाऊन, थेंब थेंब पाऊस मनाच्या पलीकडे जाऊन अंतरंग टाकतो उजळून. वा, सुंदर. थेंब थेंब पाऊस मनाच्या पलीकडे जाऊन अंतरंग टाकतो उजळून. बरसणारा श्रावण डोळ्यातून भाववेडा होऊन, बरसणारा श्रावण डोळ्यातून भाववेडा होऊन. सप्तरंग उधळून पहाटेच्या कुशीत विसावलेला, सप्तरंग उधळून पहाटेच्या कुशीत विसावलेला. श्रावण पहाट सुंदर तरुणीसारखी, वा. श्रावण पहाट सुंदर तरुणीसारखी. नुकतीच आलेली न्हावून, कल्पना करा, छान आहे. नुकतीच आलेली न्हावून. बेधुंद झालेली श्रावण पहाट, बेधुंद झालेली श्रावण पहाट. नाचत असते वेडी होऊन, नाचत असते वेडी होऊन. छान. श्रावणाचं आणि आमच्या सख्यांचं एक थोडंसं वेगळं नातं आहे. कारण इथे सोहळे असतात, अनेक प्रकारचे सण असतात. विशेष म्हणजे श्रावण सगळ्यांना फुलवतो. माती ओली असते आणि ही मातीच ओली कुठेतरी आपल्याला घट्ट नाते कुठेतरी एक अडकून ठेवते निसर्गाशी. मंदा सुगिरे, आता तुम्ही कविता सादर करा. माझ्या कवितेचं नाव आहे श्रावण मास. चला. आला आला श्रावण मास,
घेऊनी हर्ष मनामनात. आला आला श्रावण मास घेऊनी हर्ष मनामनात. ऊन पावसाच्या खेळात देऊनी जाई सुख तना मनात. झाली धरणी हिरवीगार, झाली धरणी हिरवीगार. लेऊनी वरती पुष्प सुमनांचा हार. वा. नाजूक इवले पंख पसरुनी, नाजूक इवले पंख पसरुनी. फुलपाखरे आणती बघा बहार. आकाशी अवतरे इंद्रधनू, आकाशी अवतरे इंद्रधनू. सप्तरंगाची त्या किमया भारी. वा. झाडांशी करूया गुजगोष्टी. घातला त्यांनी मुकुट भरजरी. छान. झाडांशी करूया गुजगोष्टी. घातला त्यांनी मुकुट भरजरी. श्रावण आला सृष्टीवरी, श्रावण आला सृष्टीवरी. पशुपक्ष्यांची शाळा भरली. बासरी वाजवितो श्रीहरी. झाडे वेली भक्तीत पहा रंगली. बासरी वाजवितो श्रीहरी. झाडे वेली भक्तीत पहा रंगली. मनात येई उधान वाऱ्यांची सुंदर तान. मनात येई उधान वाऱ्याची सुंदर तान. चंचल होई डोंगर रान, चंचल होई डोंगर रान. मनी नाही उरत तेव्हा भान. अवतरला जणू स्वर्गभूमीत, अवतरला जणू स्वर्गभूमीत. उफाळून आले रूप मनोहर. कुरणात नांदती गोड पाडस, कुरणात नांदती गोड पाडस. लपोनी पाही त्यांना लपोनी पाही देखना प्रभाकर. वा. त्यांना लपोनी पाही देखना प्रभाकर. धन्यवाद. सुंदर. खरंच श्रावणाचं वर्णन ना करावं तेवढं थोडंच, त्याला शब्दच अपुरे पडतात हो. त्यावरून मला एक माझी कविता आठवतीये छोटीशी. श्रावणातील ऊन कोवळे सोनेरी पिवळे. श्रावणातील ऊन कोवळे सोनेरी पिवळे. चला सयानो माहेरच्या आठवणींनी करू मन मोकळे. छान. यासाठीचं हे सण आणि श्रावण सोहळे. श्रावणाचे नाते माझ्या तना मनाशी जुळे. श्रावणाशी नाते माझे तना मनाशी जुळे. झाले भाऊक माझे निष्पाप डोळे. वा. झाले भाऊक माझे निष्पाप डोळे. मायेच्या आठवणींनी श्रावण डोळ्यातून उघळे. माहेरच्या आठवणींनी श्रावण डोळ्यातून उघळे. तुझी कविता. कवितेचं शीर्षक फक्त थोडं जगून बघ. रखरखत्या उन्हात एकदा तापून बघ. कष्ट काय असतात ते अनुभवून तरी बघ. वाहणाऱ्या नदीला एकदा जवळून बघ. तू नक्की कुठे जातेस हे विचारून तरी बघ. जग किती सुंदर आहे उघड्या डोळ्याने बघ. दुःखानंतर सुख येते विचार करून बघ. रडणाऱ्या बाळाला एकदा हसवून बघ. किती आनंद होतो मनाला आधी करून तरी बघ. चमकणाऱ्या चंद्राला चमकताना बघ. चमकणाऱ्या चंद्राला चमकताना बघ. मध्येच कुठे रे हरवतो हे विचारून तरी बघ. हरवलेलं मागे सोडून नव्याने जगायला बघ. मिळत जरी नसले तरी प्रयत्न करून बघ. तुटलेल्या नात्यांना परत जोडून बघ. ती गाठ पडली आहे जरा सोडून तरी बघ. जरा सोडून तरी बघ. छान. वा. खरंच आयुष्याची आपली ही नाती जी असतात ना ती कुठेतरी आपल्याला या नातेसंदर्भ जे असतात त्यातून आपल्याला कुठेतरी एक ऋणानुबंध असतात आणि हे नातेसंबंध आपले जुळतात. पुढची कविता सायली सादर करेल. माझ्या कवितेचं शीर्षक आहे पर्जन्य. पर्जन्य घडेच जाणला त्याचे जीवनरूपी सार. पर्जन्य घडेच जाणला त्याचे जीवनरूपी सार. नवरसांनी पर्ण होता घेत होता विविध आकार. छान. दिसे रौद्र रूप कोणा कोणा विरहाचा भार. खरं. दिसे रौद्र रूप कोणा कोणा विरहाचा भार. नववधू परी शृंगार त्याचा होतो काव्य भाव साकार. वा. थरकाप भयाने उडता करुण सीमा होते पार. थरकाप भयाने उडता करुण सीमा होते पार. होतो खळखळाट हास्याचा तो करीतो मनासाचार. प्रचंड विशाल अंगी वीरता, प्रचंड विशाल अंगी वीरता. अवचित अद्भुततेचा कंठीहार. अवजड सारे शांत होता गुप्त होतो
त्यजुनी विकार. वा. स्पर्श न होई बिभत्सेचा पर्जन्याचा सुखद भास. स्पर्श न होई बिभत्सेचा पर्जन्याचा सुखद भास. भावनांचा उद्वेग होता निर्माण होतो काव्याविष्कार. भावनांचा उद्वेग होता निर्माण होतो काव्याविष्कार. छान छान, छान छान. खूप सुंदर कविता आणि कुठेतरी आपल्या मनाला भिडणारी, अंतर्मुख करणारी अशी कविता सायलीने सादर केली. यानंतर तृप्ती. कवितेचं नाव आहे धरतीसाठी आसुसलेला पाऊस. आभाळात साचू लागतात काळे पांढरे गर्द निळे गडगडणारे रुष्ट ढग. आभाळात साचू लागतात काळे पांढरे गर्द निळे गडगडणारे रुष्ट ढग. अन झंझावात घेऊन येतो पाऊस. आभाळ रडतं ढसाढसा पुन्हा एकदा निरभ्र होण्यासाठी. वा. आभाळ रडतं ढसाढसा पुन्हा एकदा निरभ्र होण्यासाठी. पाऊस येतो आभाळाच्या अश्रूंनी धगधगत्या धरतीला शांत करण्यासाठी. वा, वा, छान. पाऊस येतो धरतीवरती नवेपणाची हिरवळ घेऊन. हम्म. पाऊस येतो धरतीवरती नवेपणाची हिरवळ घेऊन. पाऊस येतो दूर कुठूनसा मृदगंधाचा सुगंध लेऊन. छान. पाऊस येतो झरझर झरझर वाऱ्यावरूनी उधाणलेला. पाऊस येतो झरझर झरझर वाऱ्यावरूनी उधाणलेला. पाऊस येतो भूमीला ह्या आंदण देण्या हिरवाशेला. पाऊस येतो पानावर मनावर औत्सुक्याची झुळूक घेऊन. पाऊस येतो पानावर मनावर औत्सुक्याची झुळूक घेऊन. पाऊस येतो धरतीवर ह्या आभाळाची साध होऊन. पाऊस येतो सर होऊन घरांवर छतांवर. पाऊस येतो सर होऊन घरांवर छतांवर. पाऊस येतो डोंगर दऱ्यात पाझरणारा होऊन निर्झर. पाऊस येतो डोंगर दऱ्यात पाझरणारा होऊन निर्झर. पाऊस येतो आभाळाचे धरतीला ह्या घेऊन चुंबन. पाऊस येतो आभाळाचे धरतीला ह्या घेऊन चुंबन. नवांकुर तो देऊन जातो नष्ट करून हे भग्न रीतेपण. नवांकुर तो देऊन जातो नष्ट करून हे भग्न रीतेपण. दरवळतो तो श्वासांमधुनी धरतीमध्ये पाझरताना. दरवळतो तो श्वासांमधुनी धरतीमध्ये पाझरताना. हळूच हसतो तुषार होऊन मातीवरून ओघळताना. हळूच हसतो तुषार होऊन गालावरून ओघळताना. पाऊस येतो दूर नभातून माळावरून उधाणलेला. पाऊस येतो दूर नभातून माळावरून उधाणलेला. पाऊस येतो रिमझिमताना धरतीसाठी आसुसलेला. पाऊस येतो रिमझिमताना धरतीसाठी आसुसलेला. पाऊस येतो धरतीसाठी प्रेमाचा हा भव्य महोत्सव. पाऊस येतो धरतीसाठी प्रेमाचा हा भव्य महोत्सव. साज होऊनी मनामनातून बहरे सौभाग्याचा उत्सव. साज होऊनी मनामनातून बहरे सौभाग्याचा उत्सव. छान. खूप छान तृप्ती. आणि हा जो पावसाचा उत्सव आहे ना, खरोखर आपण हा तना आणि मनाने खूप छान एन्जॉय करतो. आणि ह्यामध्ये आपण आपलं सगळं विसरतो. कारण आपली दुःख जी आहेत ही सगळी सरीत पावन होतात. ह्याच्यामध्ये अश्रू सगळे सरीत पावन होतात आणि खूप हलकं वाटतं एकदा पाऊस आला की. तसं तुझ्या कवितेतून आता जाणवलं की ह्या आनंदाच्या डोही आनंद तरंगतो. तो हात जोडून वर्षा ऋतूचे हे ऋण जे आहेत आपले त्याच्यामध्ये, ते ऋण व्यक्त होण्यासाठीच तर आहेत असतो. हिरव्या पिकांमधून डोंगरदऱ्या आणि भरगच्च वाहणाऱ्या नद्यांमधून हा वर्षा ऋतू जीवनाचा आपल्याला खरा अर्थ सांगत असतो. प्रसन्न व्यक्तिमत्व देऊन जातो. वर्षभर उरात बाळगलेली दुःख ह्या वर्षा ऋतूच्या आगमनाने ती नक्कीच सरीत पावन होतात. आता रेखा डायस. माझी कविता परत श्रावणावरच आहे आणि माझ्या कवितेचे शीर्षक आहे नटला सजला श्रावण. दीप अमावस्या झाली आणि श्रावण सुरू झाला. सणावरांची बरसात आली. पहिला सण नागपंचमीचा आला. रविवार पूजले बायकांनी मूठ वाहिली शंकराला सोमवारी. उपास तापास व्रतवैकल्ये सुरू झाले प्रत्येक वारी. उपास तापास व्रतवैकल्ये सुरू झाले प्रत्येक वारी. हिरवा शालू नेसून सृष्टी सजली
हिरवा शालू नेसून सृष्टी सजली सजली, शेती बहरली बहरली, कणसे डुलू लागली. ऊन पावसाचा खेळ श्रावणात सुरू झाला. ऊन पावसाचा खेळ श्रावणात सुरू झाला, विहिरी भरल्या काठोकाठ, नद्यांनाही पूर आला. श्रावणाची गंमतच न्यारी, गोडाधोडाचा नैवेद्य भारी. श्रावणाची गंमतच न्यारी, गोडाधोडाचा नैवेद्य भारी, नटला सजला श्रावण महिना, परी कधी न येई असा महिना, पर कधी न येई असा महिना. धन्यवाद. अगदी खरं आहे. मी आधी सांगितल्याप्रमाणे श्रावण हा आपल्याला ओलं चिंब करतो तना मनाने, आणि आपण यामध्ये विरघळून जातो. हा श्रावण असाच आहे. पण सध्या आषाढ आहे, आणि खरं सांगू, मला त्याच्यावरून एक कविता आठवते. आषाढ पाऊस, माझी कविता ही. का कुणास ठाऊक मला आषाढ आवडत नाही. आषाढातील पाऊस उदास करतो खूप. आषाढातील पाऊस उदास करतो खूप, कधी कधी धारण करतो रौद्र रूप. हो. आषाढातील पाऊस असा, पाऊस तसा. मला मात्र वाटतं नकोसा. मला मात्र वाटतो नकोसा. काळे कुट्ट ढग मनात लपून बसतात. काळे कुट्ट ढग मनात लपून बसतात. मग नको वाटतात या श्रावणसरी, त्यापेक्षा मन प्रफुल्लित करतात श्रावणसरी. त्यापेक्षा मन प्रफुल्लित करतात श्रावणसरी. हिरवागार श्रावण व्यापून टाकतो तना मनाला. हिरवागार श्रावण व्यापून टाकतो तना मनाला. आषाढ मात्र आठवणींच्या ढगाआड जीवनाचं रहस्य काजळून टाकतो. आषाढ मात्र आठवणींच्या ढगाआड जीवनाचं रहस्य काजळून टाकतो. मी वाट बघते श्रावणाची. मी वाट बघते श्रावणाची, मन धुंद हिरवं करणाऱ्या निसर्गाची. आषाढातील घन बरसताना अश्रू ओले होत नाहीत. आषाढातील घन बरसताना अश्रू ओले होत नाहीत. माहेरच्या आठवणींनं मन भिजत नाही. वा. माहेरच्या आठवणींनी मन भिजत नाही. श्रावणातील पाऊस अश्रूंमध्येच कधी विरघळतो ते कळत नाही. छान. श्रावणांमधील पाऊस अश्रूंमध्ये कधी विरघळतो ते कळत नाही. म्हणून मी वाट बघते सालंकृत नटलेल्या श्रावणाची. म्हणून मी वाट बघते सालंकृत नटलेल्या श्रावणाची. तयारी करते मी त्याच्या स्वागताची. तयारी करते मी त्याच्या स्वागताची. छान. असं हे सगळं बहुरूप्याचं सगळं सोंग घेतलेली, आणि आपल्या सगळ्या पावसामध्ये हे सगळे त्याची रूपडं आपण आत्ता बघितली आहेत, रूपं बघितली आहेत, कितीतरी आहेत. आणि हेच आजच्या कविसंमेलनाचं एकूण काय, तर आपल्या डोळ्याला जो आनंद देतो ह्या पावसाळा, मन भरून जातं ह्या पावसात. पाऊस तना मनाला, आणि हा जो आपल्याला प्रफुल्लित करतो पाऊस, तो मनाला आनंद देतो, उत्साह देतो. हे नक्की ह्या पावसाची जादू काय आहे माहिती नाही, पण त्यामध्ये आपण नक्कीच आनंदून जातो, उत्साह होतो. तर त्याचं आपण स्वागत करूया. नमस्कार.